गुलमोहराच्या फुलाचा सुगंध काही कळेना, मनीषावांचं नाव घेताना शब्द काही सुचेना. आणि इथं नाचायला थोडस तर इकडे चालू आहे खानदेशी पद्धतीचे गाणे आणि सांजुऱ्या. तर आता मी आलेलो आहे बेळमाथणी घ्यायला, लग्नासाठी जे लागतं ते. तर इकडे चालू आहे मांडवाची तयारी. ही बाकीची मंडळी इकडे बसलेली आहे आणि गायत्री फरजा बसत आहे आणि इकडे चिवडा बनवलेला आहे. इकडे टाकलेलं आहे मांडव आणि एका साईडने म्हणताय लेडीज गाणे आणि इकडे नाचताय.
इकडे चालू आहे लग्नाच्या गाण्यांची तयारी. ايه ده كان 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 ايه ده كان